सेक्शन सी ला आपण स्टार्ट करणार आहे. सेक्शन सी मध्ये क्वेश्चन 15 पासून स्टार्ट होईल. लक्षात घ्या, क्वेश्चन 15 पासून स्टार्ट होतोय आणि सेक्शन 3 मध्ये 3 मार्कचे क्वेश्चन्स आहेत. सगळे जे क्वेश्चन्स आहेत ते 3 मार्कचे क्वेश्चन्स आहेत. लक्षात घ्या. तर हे जो एक सेक्शन ए, सेक्शन बी 20 मार्कचे क्वेश्चन लक्षात घ्या. म्हणजे पहिला जो सेक्शन आहे तो 20 मार्कचा आहे. दुसरा सेक्शन जो आहे तो 16 मार्क्सचा आहे. तिसरा क्वेश्चन जो आहे, तिसरा जो सेक्शन आहे तो प्रत्येकाला 3 मार्क्स आहेत आणि त्याच्यात सुद्धा 24 मार्क्सचा क्वेश्चन आहे. लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यात 8 सॉल्व व्हायचे. सॉल्व एनी 8, सॉल्व एनी 8 आणि हा सर्वात मोठा क्वेश्चन 24 मार्क्सचा, 8 ते 24 मार्क्सचा क्वेश्चन हा. लक्षात घ्या. पहिला आहे तो 20 मार्क्सचा, त्याच्यात 8 क्वेश्चन्स असतात, ते MCQ असतात, 16 मार्क्स झाले आणि 2-4 क्वेश्चन्स 1 मार्कचे, तो 20 मार्कचा क्वेश्चन. दुसरा जो सेक्शन आहे, सेक्शन बी जो आहे तो सेक्शन बी 16 मार्कचा, 8 सोडवायचे असतात, 2 मार्कचे क्वेश्चन्स असतात. आणि थर्ड सेक्शन जो आहे तो 8 सोडवायचे, 8 सॉल्व करायचे असतात आणि ते 8 सॉल्व केलेले असतात. ते 8 सॉल्व करून त्याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे तर 3 मार्कचा एक क्वेश्चन. 8 3 जा 24 मार्क्स. ओके. तर आपण क्वेश्चन 15 काय बघा. इफ आणि हे ज्याला हा सेक्शन कंप्लीट चांगला झाला त्याला भरपूर मार्क्स म्हणजे 60 प्लस होतात. 3 मार्कचा क्वेश्चन झाला की 60 प्लस क्वेश्चन होतातच. लक्षात घ्या. त्यामुळं जास्तीत जास्त या सेक्शन सी वर जास्त भर द्यायचं आहे. 3 मार्क्स. इफ 2 tan inverse of 3 tan inverse of cos x equal to tan inverse of 2 cosec x, then find value of x. Then find value of x असा क्वेश्चन आहे. लुक हिअर. काय अवघड नाही, फार सोपा क्वेश्चन आहे, अतिशय सुंदर क्वेश्चन आहे. बघा. तर मी काय म्हणते बघा. तर हा आपल्याला जो क्वेश्चन दिलेला आहे त्या क्वेश्चनमध्ये आपण आन्सर कसं फाइंड करायचं पहा. LHS दॅट इज LHS मध्ये 2 tan inverse of cos x आहे. काय आहे बघा, 2 tan inverse of cos x म्हणजे tan inverse of cos x किती टाइम्स आहे, 2 टाइम्स आहे. सो आय विल राइट दॅट इज 2 times is tan inverse of cos x plus tan inverse of cos x 2 times 1 equal to tan inverse of 2 cos x. आता tan inverse of a plus b चा फॉर्म्युला माहिती आहे, but tan inverse of a plus tan inverse of b equal to tan inverse of a plus b divided by 1 minus ab. हा फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे. हा माहित पाहिजे, माहित करून ठेवा, लक्षात ठेवा. हे बघा. तर tan inverse of a plus tan inverse of b equal to tan inverse of a plus b divided by a च्या ठिकाणी कोण आहे cos, b च्या ठिकाणी कोण आहे cos. म्हणजे या प्रोसेसमध्ये, या फॉर्मॅटमध्ये, एक्झाम्पलमध्ये तयार झालेलं आहे. मी हेच मांडणार आहे. Therefore tan inverse of जिथं ए आहे तिथं मला काय ठेवायचं बघा, tan inverse of a च्या ठिकाणी cos x, b च्या ठिकाणी cos x ठेवायचं आहे. cos x प्लस cos x डिवाइडेड बाय 1 मायनस cos x इंटू cos x इक्वल टू tan inverse of 2 cosec x. समजलं बघा. काय फॉर्म्युला यूज करायचा, हा फॉर्म्युला यूज करायचा. दॅट इज tan inverse of, look here, tan inverse of cos 6 plus cos x 2 cos x divided by 1 minus cos square x equal to tan inverse of 2 cosec x. काय केलं बघा, एकच गोष्ट केलेली आहे. You have to use, that is you have to separate that 2 tan inverse of x is tan inverse of x plus tan inverse of x
that is tan inverse of a plus tan inverse of b equal to tan inverse of a plus b divided by 1 minus ab हा फॉर्म्युला यूज केला आपण आणि मग इथं a च्या ठिकाणी आपण cos x पुट आउट केलं, b च्या ठिकाणी cos x पुट आउट केलं, सो इट विल बिकम tan inverse cos x plus cos x divided by 1 minus cos x into cos x equal to tan inverse of दोन्ही वजा आपण tan inverse कॅन्सल करू टाकतो. It will become 2 cos x divided by 1 minus cos square. आयडेंटिटी मध्ये आपली जी आयडेंटिटी आहे, काय आयडेंटिटी आहे? sin square x plus cos square x equal to 1. याच्यावर मला पाहिजे असणारे व्हॅल्यू काढू शकतो. 1 minus cos square पाहिजे मला, याचा अर्थ मी cos square इकडे ट्रान्सफर केलो, सो sin square x equal to 1 minus cos square x हे यूज करणार आहे. या 1 minus cos square च्या ठिकाणी काय पुट करणार मी? sin square x पुट करणार इक्वल टू 2 cosec x. याला पाहिजे तर मी इथं सपोर्ट हा देऊ शकतो. sin square x पुटणारला आपण व यू हॅव टू यूज 1 minus cos square x equal to sin square x आपण इथं पुट आउट केलं, तिथं सपोर्ट देऊ शकता तुम्ही. 2 to get cancelled from both sides. Therefore remain cos x divided by sin square x equal to cosec x means 1 upon sin x. One sign get cancelled. Cosec means 1 upon sin, and so that here remain cos x divided by sin x equal to 1 only. 1 राहिलेला इथं, मग तो तिकडे ट्रान्सफर केला की नाही तुम्हाला cos x equal to sin x. And you know for which value of x sin and cos value same. The value of sin and cos same for which value? That x is pi by 4. कोणत्या अँगलला, मला काय म्हणायचं आहे, कोणत्या अँगलला cos ची आणि sin ची व्हॅल्यू सेम असते, तर pi by 4 ला. therefore x equal to pi by 4 because you know that is the cos x pi by 4 is 1 upon root 2, sin pi by 4 is also 1 upon root 2. So x equal to pi. एवढं तुम्ही व्यवस्थित केला की तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहेत लक्षात घ्या. 3 मार्क्स मिळणार आहे. 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. पुन्हा एकदा सांगतो, लक्ष द्या. हे बघा, 2 tan inverse of x cos x equal to tan inverse of 2 cosec x. 2 times आहे tan inverse of cos किती टाइम्स आहे? 2 times. So 1 time plus 1 time, so 2 times equal to tan inverse of 2 cosec x. Therefore, but tan inverse of a plus tan inverse of b equal to tan inverse of a plus b divided by 1 minus ab. हा फॉर्म्युला मात्र माहित पाहिजे आणि तो यूज करायचा आहे. So we have to put here that is a cos x tan inverse of cos x plus cos x divided by 1 minus cos x into cos x equal to tan inverse of 2 cosec x. tan inverse दोन्ही बाजू कॅन्सल झाला. Here remain 2 cos x 1 minus cos square x, cos into cos square x 2 cosec x. 2 cos x divided by 1 minus cos square means sin square. इथे मी लिहून दाखवले, तिथे आपण सपोर्ट देऊ शकतो. आणि cosec x means 1 by sin x. 2 to get cancel, 1 sin get cancel, remain 1 here only. Sin x transfer there, cos x to sin x, and the value of sin x and cos x is equal for the only one angle theta, that x equal to pi by 4. That is the answer. समजलं का बघा? हे लक्षात तुमच्या जर आलं असेल तर आपण सेक्शन सी मधला दुसरा क्वेश्चन बघूया. हा 3 मार्कचा क्वेश्चन तुमचा संपला. अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन हे ट्रिगोनोमेट्रिक क्वेश्चन, ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मध्ये हा क्वेश्चन 3rd चॅप्टर जो आहे पेपर फर्स्ट मधला त्याच्यातला हा क्वेश्चन झाला. सेकंड क्वेश्चन आहे क्वेश्चन 16 that is if angle between the line represented by ax square plus 2hxy plus dy square equal to 0 is equal to the angle between
the line represented by the equation 2x square minus 5xy plus 3y square equal to 0, then show that 100 h square minus ab equal to a plus b bracket square. Look here, हा जो काय क्वेश्चन आहे अतिशय सोपा आणि बऱ्याच वेळा विचारला गेलेला पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मधला क्वेश्चन आहे. हा पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मधला हा क्वेश्चन आहे. कितीतरी वेळा विचारला गेलेला क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. तर तो क्वेश्चन मी तुम्हाला समजून सांगतोय. बऱ्याच वेळा व्हेरी IMP क्वेश्चन बऱ्याच वेळा विचार. त्या क्वेश्चन काय आहे, तर अँगल बिटवीन द लाइन्स रिप्रेझेंटेड बाय ax square plus 2hxy plus by square equal to 0 is equal to the angle between the lines represented by the equation 2x square minus 5xy plus 3y square equal to 0. Then show that 100 h square minus ab equal to a plus b bracket square. हे आपल्याला शो करायचं आहे. बघा काय सोपं आहे, किती सोपं आहे बघा. ह्या दोन लाईन्स मध्ये याच्यामध्ये दोन लाईन्स आहेत. जस्ट लाईक ax स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर याच्यामध्ये दोन लाईन्स असतात आणि त्या लाईन्स नेहमी ओरिजिन मधून पास होतात. दिस टाइप ऑफ इक्वेशन रिप्रेझेंट द टू लाईन्स अँड ऑलवेज पासेस थ्रू द ओरिजिन. त्या ओरिजिन जाणाऱ्याच लाईन्स असतात, लक्षात घ्या. मग मी आन्सरला सुरुवात करतो. लेट ax square plus 2hxy plus by square equal to 0 represents pair of lines represent करतात passing through origin मधूनच जातात. या लक्षात अशा टाइपचे इक्वेशन असेल, अशा टाइपचे इक्वेशन ओरिजिन मधूनच जातात. आणि मग अँगल बिटवीन देम देअरफॉर tan theta be the then theta be the angle between then therefore tan theta equal to modulus of formula 2 under root h square minus ab divided by a plus b. हे आपण थेरम म्हणून पाहिलेलं आहे. याला इक्वेशन 1 म्हणतो. या प्रकारच्या दोन लाईन्स मध्ये, या प्रकारच्या इक्वेशन मध्ये दोन लाईन्स आहेत, त्या ओरिजिन मधून जातात आणि तो फॉर्म्युला आहे tan theta equal to under root h square minus ab divided by a plus b. Okay, equation 1. It is the equation 1. Again, but 2x square minus 5xy plus 3y square equal to 0 is another equation, another joint equation, the joint equation or combined equation, joint or combined equation. हे पुन्हा त्याच्याशी हे जे नाही याच्याशी कंपेअर करून, या इक्वेशनशी कंपेअर करून, या टाइपचं इक्वेशन आहे बघा. हे इक्वेशन याच्याशी कंपेअर करून ए बी सी च्या व्हॅल्यू, एच आणि बी च्या व्हॅल्यू फाइंड करायच्या. therefore compare e to b, याच्याशी कंपेअर करायचं. ax square plus 2hxy plus by square equal to 0. therefore a equal to असं कंपेअर करायचं. x square चे कोएफिशिएंट कंपेअर करायचे. a equal to 2, 2h equal to minus 5 and b equal to 3 असं कंपेअर करायचं. आणि मग त्याची एवढं कंपेअर केल्यानंतर, हे कंपेअर केलं तुम्ही की मग काय करायचं, हा फॉर्म्युला therefore tan theta equal to modulus 2 under root, याच्यावरून h ची व्हॅल्यू आपण फाइंड करू शकतो बरं का. याच्यावरून आपण h ची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. b equal to 3, h ची व्हॅल्यू h equal to -5y 2 हे
एचच्या व्हॅल्यू -5/2. इथे व्हॅल्यू आपल्याला एचची हवी आहे ना, -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ए इज हाच परिणाम मांडायचा. ए इज 2, बी इज 3 डिवाइडेड बाय a प्लस बी इज 2 प्लस 3. टॅन थिटाचा हाच परिणाम मांडायचा. 2 अंडर रूट h मीन्स -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर, a मीन्स 2, b मीन्स 3 and 2 plus 3. Therefore, tan theta equal to modulus of 2 under root 25/4 minus 6 divided by 5. Therefore, tan theta equal to, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल पहा. 2 under root क्रॉस मल्टिप्लिकेशन पहा. इथे 6 ला डिनॉमिनेटर आपण 1 घेतला सपोज केला तर 25 मायनस 25 यांची मल्टिप्लिकेशन 25 मायनस 24 डिवाइडेड बाय 5 म्हणजे 25 मायनस हे बघा क्रॉस मल्टी 25 मायनस 24 इज 1/4 डिवाइडेड बाय 5 असं होऊन जाईल. 1 कुठला समजलं का बघा. हे 25 minus 6 4 that 24, 25 minus 60 24 1 divided by 5 ची मल्टिप्लिकेशन 4 आणि मग हे रूट जर काढून टाकला tan theta equal to 2 into 1/4 चं रूट 1/2 होईल divided by 5 2 get cancel की तुम्हाला 1/5 मिळेल. काय मिळेल? मॉड्युलस ऑफ 1/5. तो न्यूमरेटरचा कॅन्सल झाला आणि मग फ्रॉम 1 एंड इक्वेशन 2 झालं. 1 कडे पहा. 1 कडे tan LHS ला tan थीटा आहे, इथे सुद्धा tan थीटा आहे, सेम आहे म्हणून RHS इक्वल टू RHS घ्यायचा फ्रॉम 1 and 2 RHS घ्यायचा 2 अंडर रूट h स्क्वेअर मायनस ab डिवाइडेड बाय a प्लस b. दोन्हीवर दोन्हीचा मॉड्युलस काढून टाकू, त्याचा काय विषय नाही, त्याचाही मॉड्युलस काढून टाकू, याचाही मॉड्युलस काढून टाकू. Squaring on both sides. Squaring on both sides. That is 4. याचा स्क्वेअर केला की याचा रूट निघून जाईल. h स्क्वेअर मायनस ab डिवाइडेड बाय a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. लक्षात घ्या याचा स्क्वेअर 4, याचा स्क्वेअर केला रूट निघून गेला, याचा ब्रॅकेट स्क्वेअर आणि हा 1/25. 5 1 चा स्क्वेअर 1 5 चा 25 आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तुमचा आन्सर मिळणार आहे. हे बघा असं मल्टिप्लाय केलं 25 4 जार 100 h स्क्वेअर मायनस ab इक्वल टू a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. इट इज द प्रूफ. इज अ प्रूफ. बघा बरं हे प्रूफ झालं का बघा बरं. तुमचं अतिशय मोस्ट इम्पॉर्टंट प्रूफ आहे, अतिशय महत्त्वाचं प्रूफ आहे आणि हे एक्झामला सारखं विचारतात. समजून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि मित्रांच्यामध्ये शेअर करा. ओके, थँक्यू.